लॅक ओपेरॉन लॅक्टोजच्या मेटाबॉलिझममध्ये लॅक ओपेरॉन जे आहे ते काम करतं. आणि लॅक ओपेरॉन जे आहे जे केव्हा काम करतं, वेन द केमिकल इंड्युसर लॅक्टोज दॅट इज प्रेझेंट इन द मीडियम. म्हणजे हा जो ओपेरॉन जो आहे लॅक ओपेरॉन हा स्विच ऑन होतो. जेव्हा स्विच ऑन होतो त्यामध्ये केव्हा स्विच ऑन होईल की जेव्हा केमिकल इंड्युसर काय प्रेझेंट राहील, लॅक्टोज प्रेझेंट राहील. तर लॅक ओपेरॉनचे फॉलोइंग कंपोनंट्स आहे. पहिला जो कंपोनंट आहे त्याला रेग्युलेटर जीन असं म्हटलं जातं, और दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द रिप्रेसर जीन. यालाच आपण रिप्रेसर जीन असं म्हणतो. दुसरा जो आहे त्याला म्हटलं तर प्रोमोटर जीन. तिसरा आहे त्याला म्हटलं तर ऑपरेटर जीन. चौथं जे आहे स्ट्रक्चरल जीन. आणि पाचवं जे आहे त्याला म्हटलं तर इंड्युसर. इंड्युसर हा काही कंपोनंट नाही, म्हणजे आपण इथे असं लिहू शकतो की इट इज नॉट अ कंपोनंट ऑफ ओपेरॉन. ठीक आहे, ओपेरॉनचा हा काही कंपोनंट नाही आहे, कारण की इंड्युसर हे काय होतं, प्रोड्यूस होतं म्हणून. ठीक आहे, तर म्हणून रेग्युलेटर जीन, देन प्रमोटर जीन, ऑपरेटर जीन आणि स्ट्रक्चरल जीन. आणि पाचवा जो कंपोनंट आहे तो आहे इंड्युसर. आता आपण पाहू की लॅक्टोजचं मेटाबॉलिझम होताना त्याचं मेकॅनिझम कसं होतं. सगळ्यात पहिलं आहे की रेग्युलेटर जीन. हा जो रेग्युलेटर जीन आहे, दिस जीन दॅट कंट्रोल्स द ऑपरेटर जीन विथ द हेल्प ऑफ द इंड्युसर. ठीक आहे, मग अशी आपण इंड्युसरची डेफिनेशन शिकलेलो आहोत. इंड्युसर म्हणजे काय की ज्या ठिकाणी जे एन्झाईम्स फॉर्म होतात, ज्याला आपण डिफरंट टाइप्स ऑफ द ॲडॅप्टिव्ह एन्झाईम्स फॉर्म होतात डिपेंडिंग अपॉन द सबस्ट्रेट लेवल, त्याला आपण इंड्युसिबल एन्झाईम्स असं म्हणतो. आणि हे जे एन्झाईम्स राहतात याच्यामधला स्मॉल मॉलिक्यूल जो राहतो किंवा हे एन्झाईम्स मग सेट ऑफ जीन्स जे आहे ते स्विच ऑन करतात रिॲक्शन टू मेटाबोलाइज अ न्यू सबस्ट्रेट, आणि या फिनॉमिननला इंडक्शन म्हणतात. आणि स्मॉल मॉलिक्यूल विच इज रिस्पॉन्सिबल फॉर धिस फिनॉमिनन इज नोन ॲज द इंड्युसर. ठीक आहे, म्हणून हे जे जीन्स राहतात that are controlled by the operator gene with the help of the inducer. आणि हे जे इंड्युसर आहे तर या इंड्युसरमध्ये इंड्युसर हे कुठे प्रेझेंट राहतं, मग सायटोप्लाझममध्ये प्रेझेंट असते. इंड्युसर हे सायटोप्लाझममध्ये प्रेझेंट राहतं. आणि रेग्युलेटर जीन प्रोड्युसेस अ प्रोटीन दॅट इज कॉल्ड ॲज द रिप्रेसर प्रोटीन. रेग्युलेटर जीन जे प्रोड्यूस करतं त्या प्रोटीनला आपण काय म्हणतो, रिप्रेसर प्रोटीन असं म्हणतो. ठीक आहे, आणि रिप्रेसर प्रोटीन जे राहतं दॅट बाइंड्स विथ द ऑपरेटर जीन. रिप्रेसर प्रोटीन प्लस ऑपरेटर जीन असं होतं, अँड दॅट स्टॉप इट्स ॲक्शन दॅट इज कॉल्ड ॲज द रेग्युलेटर प्रोटीन. त्याला आपण रेग्युलेटर प्रोटीन असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी रिप्रेसर जेव्हा बाइंड होतो ऑपरेटर जीनला तर दॅट रिप्रेसेस ऑर स्टॉप्स इट्स ॲक्शन अँड इट इज कॉल्ड ॲज द रेग्युलेटर प्रोटीन. हा झाला पहिला कंपोनंट ज्याला म्हटलं जातं रेग्युलेटर जीन असं म्हणतो. दुसरा कंपोनंट आहे त्याला म्हटलं तर प्रमोटर जीन असं म्हटलं जातं. हा जो प्रमोटर जीन राहतो दॅट प्रोसीड्स द ऑपरेटर जीन, म्हणजे पुढची जी रिॲक्शन आहे किंवा पुढची जी प्रोसेस आहे ती प्रमोट करतं, म्हणून याला प्रमोटर जीन असं म्हटलं जातं. and that is present adjacent to the operator gene. ऑपरेटर जीनच्या बाजूलाच प्रमोटर जीन हा प्रेझेंट राहतो. आणि प्रमोटर जीन जो राहतो दॅट मार्क्स द साईट ॲट विच RNA पॉलिमरेज एन्झाईम्स बाइंड्स ड्युरिंग द ट्रान्स्क्रिप्शन. ट्रान्स्क्रिप्शन होताना RNA पॉलिमरेज एन्झाईम कुठे बाइंड होईल हे कोण मार्किंग करतं, त्याचं प्रमोटर जीन हे त्याचं काय करतं, मार्किंग करतं. तिसरं जे आहे त्याला म्हटलं तर ऑपरेटर जीन असं म्हटलं जातं. तर ऑपरेटर जीन जो आहे तर हा काय करतं, दॅट कंट्रोल्स द फंक्शनिंग ऑफ द स्ट्रक्चरल जीन्स. स्ट्रक्चरल जीन्सचं जे फंक्शनिंग आहे ते कंट्रोल केलं जातं. म्हणजे सरळ सरळ दॅट प्रिसिड्स द स्ट्रक्चरल जीन्स अँड दॅट इज प्रेझेंट or lies adjacent to the structural gene. मग अशी आपण म्हटलं होतं की प्रमोटर जीन इज प्रेझेंट ॲडजेसंट टू द ऑपरेटर जीन. आता आपण म्हणू की ऑपरेटर जीन दॅट इज प्रेझेंट ॲडजेसंट टू द स्ट्रक्चरल जीन्स.
ठीक आहे. अँड इट लाईज ॲडजेसंट टू द स्ट्रक्चरल जीन. अँड व्हेन द ऑपरेटर जीन इज टर्न ऑन, जेव्हा ऑपरेटर जीन हे टर्न ऑन होतात बाय इंड्युसर, कारण की कोण करतो त्याला, इंड्युसर ऑपरेट करतं, तेव्हा द स्ट्रक्चरल जीन दॅट प्रोड्युसेस द mRNA, म्हणजे स्ट्रक्चरल जीन्स दॅट प्रोड्युसेस द mRNA, म्हणजे या ठिकाणी काय होतं, ट्रान्स्क्रिप्शन होतं, फॉर्मेशन ऑफ द mRNA फ्रॉम द DNA टेम्पलेट, दॅट इज कॉल्ड एज द ट्रान्स्क्रिप्शन. सगळ्यात पहिले प्रोमोटर जीन बेस सिक्वेन्स जो राहतो दॅट डिटरमाइन्स विच स्ट्रँड ऑफ द DNA ॲक्ट्स ॲज अ टेम्पलेट. आणि म्हणून मग हे जे स्ट्रक्चरल जीन्स आहे दॅट प्रोड्युसेस द mRNA विथ द हेल्प ऑफ द इंड्युसर, त्याला मदत कोण करतं, इंड्युसर मदत करतं, याला आपण ट्रान्स्क्रिप्शन असं म्हणतो. त्यानंतरचं कंपोनंट आहे त्याला म्हटलं तर स्ट्रक्चरल जीन. जसं आपण आता इथे लॅक्टोजचं मेटाबॉलिझम पाहत आहोत, लॅक ओपेरॉन. व्हेन द लॅक्टोज दॅट इज ॲडेड टू द ई कोलाय कल्चरमध्ये, देन द स्ट्रक्चरल जीन जे आहे दॅट प्रोड्युसेस द mRNA, म्हणजे स्ट्रक्चरल जीन जो आहे तो कॅटलाइज करतो किंवा तो mRNAला प्रोड्यूस करतो. आणि धिस mRNA दॅट प्रोड्युसेस द पॉलीपेप्टाइड चेन ऑन द रायबोझोम्सला आपण म्हणतो प्रोटीन फॅक्टरीज ऑफ द सेल, म्हणजे प्रोटीन सिंथेसिसमध्ये सगळ्यात कोणतं सेल ऑर्गॅनिल काम करत असेल तर ते आहे रायबोझोम. म्हणजे सगळ्यात पहिले लॅक्टोज जर आपण ई कोलायमध्ये कल्चर मीडियममध्ये जर ॲड केलं तर स्ट्रक्चरल जीन जे प्रोड्यूस होतात तर ते कशाला प्रोड्यूस करतात, mRNAला प्रोड्यूस करतात. अँड धिस mRNA दॅट प्रोड्युसेस द पॉलीपेप्टाइड चेन ऑन द रायबोझोम. अँड धिस पॉलीपेप्टाइड फॉर्म acts as an enzyme to catalyze the lactose in the cell. कारण की मी मागेही तुम्हाला सांगितलं आहे की all the enzymes that are proteins but all the proteins that are not enzymes, सगळे एन्झाईम्स हे प्रोटीन्स असतात, म्हणून सगळे जे एन्झाईम्स आहे हे प्रोटीन्सपासून फॉर्म होतात. म्हणून ही जी पॉलीपेप्टाइड्स फॉर्म होतं दॅट ॲक्ट्स ॲज अ एन्झाईम, म्हणजे जे प्रोटीन फॉर्म झाला आहे किंवा पॉलीपेप्टाइड फॉर्म झाला आहे ते एन्झाईममधून काम करतं आणि दॅट कॅटलाइज द लॅक्टोज इन द सेल. आणि 3 स्ट्रक्चरल जीन्स जे आहे या ठिकाणी ZYA, याला लॅक झेड, लॅक वाय आणि लॅक ए असं सुद्धा म्हटलं जातं. हे जे 3 स्ट्रक्चरल जीन्स जे राहतात ते एका सिक्वेन्सनी प्रेझेंट राहतात. आणि द एन्झाईम्स विच आर प्रोड्यूस दॅट आर बीटा गॅलॅक्टिसिडेज एन्झाईम, हे एक पहिलं एन्झाईम आहे. दुसरं परमिएज एन्झाईम आहे जे एंट्री ऑफ द लॅक्टोज करतं इनटू द सेल, इनसाइड द सेल. आणि तिसरं आहे ट्रान्स ॲसिटिलेज एन्झाईम्स. हे 3 एन्झाईम जे आहे हे काय होतात, प्रोड्यूस होतात बाय द विथ द हेल्प ऑफ द different types of the polypeptides and by the structural genes. त्यानंतर पाहायचे आपल्याला इंड्युसर जे आहे दॅट इज प्रेझेंट इन द सायटोप्लाझम. म्हणून मी मगाशीच तुम्हाला सांगितलं होतं इंड्युसर दॅट इज नॉट अ कंपोनंट ऑफ ओपेरॉनचा कंपोनंट नाही आहे, कारण की हा सायटोप्लाझममधून घेतला जातो, म्हणून हा कुठे प्रेझेंट राहतो, सायटोप्लाझममध्ये प्रेझेंट राहतो. विच इनॲक्टिव्हेट्स द रिप्रेसर. अँड व्हेन द लॅक ओपेरॉन इज स्विच ऑन देन द इंड्युसर दॅट इज जॉईन्स विथ द रिप्रेसर प्रोटीन. सगळ्यात पहिले जेव्हा लॅक ओपेरॉन स्विच ऑन होईल तेव्हा हे जे इंड्युसर आहे हे जॉईन होतं रिप्रेसर प्रोटीनला, which prevents the binding of the repressor to the operator gene. स्विच ऑन झाल्याच्या नंतर म्हणजे या ठिकाणी हे काय करतं की हे रिप्रेसर प्रोटीन जे फॉर्म होतं दॅट प्रिव्हेंट द बाइंडिंग ऑफ द रिप्रेसर टू द ऑपरेटर जीन. आणि ऑपरेटर जीन राहतं, सो द ऑपरेटर जीन इज फ्री अँड नाव द एन्झाईम RNA पॉलिमरेज
can move from promoter to the structural gene via the operator gene. म्हणजे याची जर अरेंजमेंट घेतली आपण तर असं राहतं की प्रमोटर जीन प्रेझेंट राहतं, इथे ऑपरेटर जीन प्रेझेंट आहे आणि मधात मग स्ट्रक्चरल जीन प्रेझेंट राहते. म्हणून या ठिकाणी RNA पॉलिमरेज एन्झाईम जे आहे ते मूव्ह होतं फ्रॉम प्रमोटर टू द ऑपरेटर जीन व्हाया द स्ट्रक्चरल जीन. असं हा काय होतो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह होतो. आणि यातलाच थोडासा पार्ट आहे, त्याला म्हटलं जातं रोल ऑफ द लॅक्टोज. लॅक्टोजचा रोल कोणता कोणता आहे. सगळ्यात पहिला रोल आहे की लॅक्टोज जे राहतं दॅट एंटर इन द सेल बाय परमिएज एन्झाईम. एंट्री ऑफ द लॅक्टोज इनसाइड अ सेल विथ द हेल्प ऑफ कोणतं एन्झाईम होतं, परमिएज एन्झाईम होतं. आणि फ्यू मॉलिक्युल्स ऑफ द लॅक्टोज दॅट ॲक्ट्स ॲज अ इंड्युसर म्हणून ॲक्ट होतात अँड बाइंड टू द रिप्रेसर टू इनॲक्टिव्हेट इट. म्हणजे काही मॉलिक्युल्स आहे लॅक्टोजचे इंड्युसर म्हणून काम करतात आणि म्हणून ते रिप्रेसर प्रोटीनला बाइंड करतात आणि त्याला इनॲक्टिव्हेट करतात. आणि जेव्हा रिप्रेसर हा इनॲक्टिव्हेट होतो तेव्हा RNA पॉलिमरेज एन्झाईम जे राहतं दॅट बाइंड इटसेल्फ टू द ऑपरेटर साइट and that transcribe the operon to produce the lac mRNA. कारण की DNAचा जो टेम्पलेट आहे, DNA आहे याच्यापासून mRNA फॉर्म होतं इन लॅक ओपेरॉन, म्हणून याला लॅक mRNA असं म्हटलं जातं. म्हणजे ज्या ठिकाणी रिप्रेसर हे इनॲक्टिव्हेट होतं देन द RNA पॉलिमरेज दॅट कॅन bind itself to the operator site and that transcribe the operon to produce the lac mRNA, and this lac mRNA that enables to formation of all the required 3 enzymes which are needed for the lactose metabolism. 3 एन्झाईम कोणते कोणते आहे, बीटा गॅलॅक्टोसिडेज एन्झाईम, देन परमिएज एन्झाईम आणि ट्रान्स ॲसिटिलेज एन्झाईम. हे 3 एन्झाईम पाहिजे आहे इन अ लॅक्टोज मेटाबॉलिझम. अँड धिस रेग्युलेशन ऑफ द लॅक ओपेरॉन दॅट इज बाय द रिप्रेसर दॅट इज अन एक्झाम्पल ऑफ निगेटिव्ह कंट्रोल ऑफ ट्रान्सक्रिप्शन इनिशिएशन. हे जे रेग्युलेशन ऑफ द लॅक ओपेरॉन आहे बाय द रिप्रेसर that is also called as the negative control of the transcription initiation, or this is also called as the negative feedback. याला negative feedback सुद्धा असं म्हटलं जातं. जे लॅक्टोज दॅट ॲक्ट्स ॲज अन इंड्युसर ऑफ इट्स ओन ब्रेकडाऊन. लॅक्टोज हे इंड्युसर म्हणून काय करतं, काम करतं. आणि जेव्हा इंड्युसर लेवल फॉल्स होते देन द ऑपरेटर रिजन जो आहे किंवा ऑपरेटर जो आहे तो ब्लॉक होतो अगेन बाय द रिप्रेसर. म्हणून स्ट्रक्चरल जीन्स हे काय होतात, इनॲक्टिव्हेट होतात. आणि म्हणून या मेकॅनिझमला निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम किंवा निगेटिव्ह फीडबॅक किंवा निगेटिव्ह कंट्रोल असं सुद्धा म्हटलं जातं. हे आहे रोल ऑफ द लॅक्टोज. रोल ऑफ द लॅक्टोजमध्ये लॅक्टोज जे सेलमध्ये एंटर होतं बाय द परमिएज एन्झाईम आणि त्याच्यानंतर हे 3ही एन्झाईम काम करतात, परमिएज, बीटा गॅलॅक्टोसिडेज एन्झाईम आणि ट्रान्स ॲसिटिलेज एन्झाईम. आणि हे होताना लॅक्टोज जे राहतं दॅट ॲक्ट्स ॲज अ इंड्युसर, म्हणून ते काय करतं, काम करतं. आणि या ठिकाणी स्मॉल अमाऊंट ऑफ एन्झाईम जे राहतं दॅट इज प्रेझेंट इवन वेन द ओपेरॉन इज स्विच ऑफ and the few molecules of the lactose that acts as an inducer which binds to the repressor. आणि हा जो रिप्रेसर इंड्युसर कॉम्प्लेक्स या ठिकाणी फॉर्म होतो दॅट फेज टू जॉईन विथ द ऑपरेटर जीन अँड देन दॅट इज टर्न ऑन. आणि स्ट्रक्चरल जीन्स दॅट प्रोड्युसेस ऑल द 3 डिफरंट टाइप्स ऑफ द एन्झाईम. अँड लॅक्टोज जे आहे दॅट ॲक्ट्स ॲज अन इंड्युसर ऑफ इट्स ओन ब्रेकडाऊन. म्हणून या ठिकाणी रोल ऑफ द लॅक्टोज जो आहे हा इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणून मग लॅक mRNAचं
ट्रान्स्क्रिप्शन होतं, तो ट्रान्स्क्राईब होतो. आणि लॅक mRNA जेव्हा ट्रान्स्क्राईब होतो तेव्हा हे तीनही एन्झाईम जे आहे ते काम करतात. म्हणजे DNA टेम्पलेटवरून सगळ्यात पहिले लॅक mRNA ट्रान्स्क्राईब होतो. म्हणजे लॅक्टोजच्या मेटाबॉलिझममध्ये किंवा कोणताही जे ओपेरॉन आहे, या ओपेरॉनचं जे स्ट्रक्चर फॉर्म होतं किंवा ओपेरॉनचं जे मेकॅनिझम आहे ते 2 लेव्हलमध्ये होतं. पहिली जी लेव्हल आहे त्याला म्हटलं जातं ट्रान्स्क्रिप्शनल लेव्हल असं म्हणतात, आणि दुसरी जी लेव्हल आहे तिला पोस्ट ट्रान्स्क्रिप्शनल लेव्हल किंवा तिला मग ट्रान्सलेशनल लेव्हल असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर हे झालं लॅक ओपेरॉन.